नमस्कार, भारत माझा मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। 14 मे 2026 रोजी मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पाणंद रस्ते योजनेअंतर्गत तुडिये गावामध्ये मयेकर वस्ती ते मळवी क्रॉस पाणंद रस्त्यांचे उद्घाटन करण्यात आले। त्यामध्ये या रस्त्यांचे उद्घाटन करण्यासाठी माननीय श्री शांताराम शट्टुप्पा पाटील, माजी सभापती पंचायत समिती चंदगड यांच्या हस्ते करण्यात आले। याप्रसंगी भाऊ पाटील यांनी आपले मनोगत मांडताना म्हणाले की भारताला स्वातंत्र्य मिळून 70 वर्षे झाली तरी या ठिकाणी चांगला रस्ता नव्हता। आमदारांनी प्राधान्य देत या रस्त्याचे काम हाती घेतले, त्याबद्दल त्यांचे आभार मानले व यापुढे या भागातील सर्व शेतकरी व वस्तीतील सर्व लोक एकजुटीने आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठीमागे उभे राहण्याचे आश्वासन दिले। शांताराम बापू बोलताना म्हणाले, सर्वांगीण व शाश्वत विकासासाठी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठीमागे सर्वांनी उभे राहून शाश्वत विकासाला पाठिंबा द्यावा। विकसित तुडिये करण्यासाठी आमदार कार्यरत आहेत अशी भावना व्यक्त केली। या अगोदर मळवी ते तुडिये कित्येक वर्षापासून रखडलेला रस्ता आमदार यांच्या माध्यमातून पूर्ण केला आहे। त्याचबरोबर येत्या काही दिवसात आणखीन 4 रस्ते मंजूर करून देण्याचे आश्वासन शांताराम बापू यांनी दिले। येत्या 2 वर्षात तुडिये गाव नंदनवन बनवण्याचे काम आमदार शिवाजीराव पाटील पूर्ण करतील अशी ग्वाही दिली। तुडिये गावातील 16 किलोमीटरचे रस्ते, गटारी, पाणी सुविधा, दवाखाना व इतर गावाला लागणाऱ्या सोयी सुविधा लवकर उपलब्ध होतील, त्या आमदार यांच्या माध्यमातून पूर्ण करू असे सांगितले। या शुभारंभ प्रसंगी तुडिये गावातून सतीश पाटील, गणपती कोरजकर, सोसायटी चेअरमन विष्णू गुरव, जीवन साफल्य चेअरमन पोमान्ना मोहिते, गोविंदास गिरी, अरुण पाटील, कृष्णा गुरव, विकाजी पाटील, युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रमोद गुरव, नवक्रांती युवा आघाडी अध्यक्ष ज्योतिबा पाटील, अनंत उलजी, विलास जाधव, रघुनाथ झाजरी, चिमणू गुरव, शंकर कोलकार, गजानन झाजरी, कल्लाप्पा वेताळ, परसराम सावंत, पुंडलिक मयेकर, भाऊ पाटील, कोलिकमधून कृष्णा गावडे व त्यांचे सहकारी, मळवीमधून मनोहर कनगुटकर, उमाकांत झाजरी, डेकोळीमधून चाळोबा अडकुरकर तसेच तुडिये गावातील ग्रामस्थ व भाजप समर्थक उपस्थित होते। रघुनाथ झाजरी यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन केले व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले। जय हिंद।